मोपा विमानतळावर येणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होऊ नये तसंच योग्य दरात त्यांना आपल्या पसंतीच्या वाहतूक सुविधेचा लाभ घेता येईल यासाठी गोवा सरकारकडून गोवा टॅक्सी ॲप सुरू करण्यात आलंय. परंतु हे ॲप सुरू होऊन अवघ्या काही दिवसातच वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. मोपा ते बाणावली प्रवास केलेल्या एका प्रवाशाचं 4,000 शुल्क लागू झाल्याचं बिल मागच्या आठवड्यात व्हायरल झालं होतं. त्यात कदंब बस सेवा देखील महाग असल्यामुळं प्रवाशांची कोंडी निर्माण झाली आहे. गोवा टॅक्सी ॲप सेवा सुरू झाल्यानंतर सवलतीच्या दरात प्रवास करता येईल असा समज प्रवाशांनी केला होता. मात्र आता हा बोंगळ कारभार लक्षात आल्यानंतर वेगळाच वाद निर्माण झालाय. त्यात हे व्हायरल झालेलं बिल अधिसूचित केलेल्या दरानुसार होतं असं पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांनी स्पष्ट केलंय. गोवा माइल्स ही कंपनी खासगी असल्यामुळं तुलनेनं त्यांच्या टॅक्सीचे दर कमी असल्याचं मंत्री रोहन खंवटे यांचं म्हणणं आहे. गोवा माइल्स हे टॅक्सीच्या व्यावसायिक स्पर्धेत असल्यामुळं टिकून राहण्यासाठी त्यांनी प्रति किलोमीटर दर हे कमी ठेवलेले आहेत. मात्र गोवा सरकारनं लॉन्च केलेलं गोवा टॅक्सी ॲप हे मात्र कुणाशी स्पर्धा करत नसल्यामुळं तुलनेनं त्याचे दर जास्त आहेत. तसंच जास्त दर असले तरी ही सेवा मात्र चांगली देण्यासाठी गोवा टॅक्सी ॲप सज्ज असल्याचं त्यांनी म्हटलंय. गोवा टॅक्सी ॲप हे सरकारनं ठरवून दिलेले दरच आकारत आहे. प्रवाशांवर कोणतीही सक्ती नाही. त्यांना परवडत असेल ती सेवा त्यांनी घ्यावी. गोवा माइल्स, गोवा टॅक्सी ॲप आणि कदंब असे पर्याय प्रवाशांसमोर आहेत असं खंवटेंनी स्पष्ट केलंय. तसंच ॲप तयार केलेल्या गोवा इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडला या ॲपमध्ये सुधारणा करण्याची सूचना दिल्याचं खंवटे यांनी सांगितलंय. मात्र गोवा ॲपच्या मूळ उद्देशावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पणजी ते मडगाव कदंब महामंडळाच्या शटल सेवेसाठी प्रवास शुल्क 50 रुपये आहे. परंतु मोपा ते मडगाव मार्गावर 400 रुपये शुल्क ठेवण्यात आलंय. 1 किंवा 2 जणांसाठी हे शुल्क परवडणारं असलं तरी मोठ्या गटानं आलेल्या प्रवाशांना मात्र हे परवडणारं नाही आहे. त्याचप्रमाणे विमानतळावर गर्दी होऊ नये यासाठी काही नियम केले गेले आहेत. विमानतळावर प्रवाशांना सोडण्यासाठी किंवा नेण्यासाठी येणाऱ्या खाजगी आणि व्यावसायिक वाहनांना पार्किंग शुल्क अनिवार्य केलंय. प्रवाशांना नेण्यासाठी येणाऱ्या खाजगी चारचाकीला पहिली 5 मिनिटं मोफत आहेत. 5 ते 10 मिनिटं थांबल्यास 50 रुपये आणि 10 मिनिटांपेक्षा अधिक वेळेला 500 रुपये शुल्क आकारले जाणार आहेत. तर नेण्यासाठी येणाऱ्या व्यावसायिक चारचाकीला पहिल्या 5 मिनिटांसाठी 50 रुपये आणि 5 मिनिटं ओलांडल्यास 500 रुपये शुल्क आकारण्यात येणार आहेत. बस आल्यास प्रत्येक 30 मिनिटांसाठी 1,000 रुपये आकारले जाणार आहेत. त्यामुळं टॅक्सी ॲपचा हा विषय नेमका आता कसा मार्गी लागणार आणि प्रवाशांचा प्रवास सुखकर कधी होणार हा मोठा प्रश्न आहे. या प्रकरणासंदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.